Welcome dear students. In last lecture we have discussed about the packing of particles in one dimension and the two dimension. Now in today's lecture we are going to discuss about the close packing of particles in three dimension. क्लोज पॅकिंग इन 3 डायमेन्शन. मग इथे जर आपण पाहिलं तर नक्की आपल्याला इथे काय करायचं ते समजून घ्या की सुरुवातीला आपल्याला जे सेकंड स्टेज मध्ये लेयर्स मिळालेले आहेत, म्हणजे हा लेयर असेल फॉर एक्झाम्पल, हा सेकंड स्टेज मधला लेयर आहे. हा जो काही लेयर आपल्याला इथे मिळालेला आहे ते लेयर्स आपल्याला काय करायचे आहेत पहा. वी हॅव टू अरेंज और स्टॅक दीज लेयर्स वन ओव्हर अनदर. ते हे लेयर जे आहे ते आपल्याला एकावर एक मांडायचे. देन यू विल गेट द 3 डायमेन्शनल क्रिस्टल स्ट्रक्चर. ठीक आहे, हे जर आपण अरेंजमेंट अशी केली तर आपल्याला 3 डायमेन्शनल क्रिस्टल स्ट्रक्चर जे आहे ते मिळणार आहे. मग आता त्याच्यामध्ये फर्स्ट स्टेप जर आपण पाहिले तर ती आहे स्टॅकिंग ऑफ स्क्वेअर क्लोज पॅकिंग. कोणती अरेंजमेंट आहे? स्टॅकिंग ऑफ स्क्वेअर क्लोज पॅकिंग ही फर्स्ट टाइप त्याच्यामध्ये आहे, तो आपण इथे पाहणार आहोत. म्हणजे हा स्क्वेअर क्लोज पॅकिंगचा लेयर आहे आणि हाच लेयर आपण त्याच्यावर, म्हणजे आता ही पहा, दिस इज द फर्स्ट डायरेक्शन, दिस इज द सेकंड डायरेक्शन अँड विच इज द थर्ड डायरेक्शन हियर. पहा आता हा एक लेयर आहे, याच्यावर म्हणजे ही ज्यावेळेस आपण एकावर एक असं अरेंज करू त्यावेळेस ही झाली याची थर्ड डायरेक्शन. हे थर्ड डायरेक्शन मध्ये अरेंज करताना जर आपण इथे पहा, सपोज आपण हा वरचा पार्टिकल कन्सिडर केला, असा प्लेस केला, वन ओव्हर अनदर प्लेस करून तर अशा प्रकारे अरेंजमेंट केली. आता थर्ड डायरेक्शन मध्ये अरेंज केलेला हा पार्टिकल आहे. तर आपल्याला इथे अशा प्रकारे आपल्याला इथे, म्हणजे इथे मी ही डायग्राम काढलेली, अशा प्रकारे आपल्याला इथे सिंपल क्यूबिक स्ट्रक्चर जे आहे ते मिळते. पहा तुम्ही इथे, दिस इज द स्क्वेअर ऑफ फर्स्ट रो, दिस इज द स्क्वेअर ऑफ सेकंड रो. म्हणजे हा एक लेयर झाला पहा, हा एक लेयर आणि हा पाठीमागचा दुसरा लेयर. आता हा पुढचा जो लेयर आहे, पुढचा लेयर आणि पाठीमागचा लेयर यांचे स्क्वेअर जे आहेत ते एक्झॅक्टली एकमेकांवर अरेंज केलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे दे आर हॅविंग सिमिलर अलाइनमेंट. ह्या सगळ्या पार्टिकलची अलाइनमेंट कशी आहे? सेम आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला सिंपल क्यूबिक स्ट्रक्चर जे आहे ते मिळतं. इफ यू कन्सिडर द कोऑर्डिनेशन नंबर हियर, तर कोऑर्डिनेशन नंबर काय असेल पहा. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे जर आपण पाहिलं तर त्या लेयर मध्ये किती पार्टिकल्स आहेत? एकाच्या कॉन्टॅक्ट मध्ये 4 आहेत. आणि त्याच्यानंतर आपण काय केलंय, त्याच्या वरच्या बाजूला एक लेयर अरेंज केलंय आणि त्याच्या खालच्या बाजूला एक लेयर. म्हणजे टोटल जर आपण इथे पाहिले 4 पार्टिकल्स हे इन द लेयर आहेत आणि 1 पार्टिकल इन द अबव लेयर आणि 1 पार्टिकल इन द बिलो लेयर. अशा प्रकारे टोटल जर आपण कोऑर्डिनेशन नंबर पाहिला तर इथे कोऑर्डिनेशन नंबर असेल तो म्हणजे 6. ठीक आहे, हा 6 कोऑर्डिनेशन नंबर कसा आला ते समजलंय का? परत एकदा लक्षात घ्या. काय? दीज 4 पार्टिकल्स इन द लेयर मधले 4 पार्टिकल्स, म्हणजे तो झाला कोऑर्डिनेशन नंबर 4. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण हे 3 डायमेन्शनली अरेंज करतो त्यावेळेस वरच्या बाजूला एक पार्टिकल त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतो वरच्या लेयरचा आणि खालच्या लेयरचा एक पार्टिकल त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये असेल. म्हणजे टोटल झाले ते 6. म्हणजे इथे कोऑर्डिनेशन नंबर किती असेल? 6. हे लक्षात ठेवायचं. आणि याचं जे एक्झाम्पल आहे पहा, द ओनली एक्झाम्पल of a simple cubic structure is the polonium. The next point is
close packing in 3 dimension in that stacking of 2 hexagonal close pack layers. म्हणजे आता इथे आपल्याला काय करायचं आहे की 2 हेक्सागोनल क्लोज पॅक लेयर काय करायचे आहेत, एकमेकांवर स्टॅक करायचे आहेत, एकमेकांवर ठेवायचे आहेत. ठीक आहे. तर आता इथे सुरुवातीला आपण हे जर 2 डायमेन्शनल हेक्सागोनल क्लोज पॅक स्ट्रक्चर जर आपण इथे पाहिलं, 2 डायमेन्शनल अरेंजमेंट जर आपण इथे पाहिली, तर आपल्याला इथे ट्रायंग्युलर व्हॉइड्स किंवा ट्रायंग्युलर एम्प्टी स्पेसेस जे आहेत ते आपल्याला इथे दिसत आहेत. पहा, हे बघा, these are the empty spaces which are triangular empty spaces. मग याच्यामध्ये 2 प्रकारच्या एम्प्टी स्पेसेस आहेत. ह्या ट्रायंग्युलर एम्प्टी स्पेसेस 2 प्रकारच्या कोणत्या आहेत, which are in the upward direction, which is denoted by the green color. इथे मी हे ग्रीन कलरने दाखवले आणि हे रेड कलरने दाखवलेले दुसऱ्या प्रकारचे. ठीक आहे. या अशा 2 प्रकारचे ट्रायंग्युलर व्हॉइड्स आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि ज्यावेळेस आपण इथे सेकंड लेयर ज्यावेळेस आपण इथे प्लेस करतो बघा, ऑन प्लेसिंग द सेकंड लेयर ऑन द फर्स्ट लेयर, then it will form two types of voids, that is tetrahedral void and octahedral void. ठीक आहे. 2 प्रकारचे व्हॉइड्स आपल्याला मिळतात, टेट्राहेड्रल व्हॉइड आणि ऑक्टाहेड्रल व्हॉइड. आता हे टेट्राहेड्रल कोणते आणि ऑक्टाहेड्रल कोणते हे लक्षात घ्या. म्हणजे हे इथे पहा, ज्या ठिकाणी आपण स्पेअर प्लेस केलेला आहे, ठीक आहे, इथे आपण स्पेअर प्लेस केलाय. आता ही जी काही ट्रायंग्युलर व्हॉइड होती, that is get surrounded by total 4 स्पेअर्स. म्हणजे ती ट्रायंग्युलर व्हॉइड जी आहे टोटल 4 स्पेअरने काय केले, तिने तिच्या बाजूला 4 स्पेअर्स आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे पहा, हे जे 3 स्पेअर्स आहेत हे खालच्या लेयर मधले आणि त्याच्यावर मी एक दुसरा स्पेअर प्लेस केला, तर ही जी काही आतमधली ट्रायंग्युलर व्हॉइड होती ती इथे काही प्रमाणात काय केली, झाकली गेली. ठीक आहे. ही जी काही ट्रायंग्युलर व्हॉइड आहे ती ट्रायंग्युलर व्हॉइड आता तिला आपण म्हणू शकतो टेट्राहेड्रल व्हॉइड. कारण एक लक्षात घ्या, इथे टोटल किती पार्टिकल्स आहेत, इथे 4 पार्टिकल्स आहेत आणि यांचे जर आपण सेंटर जर जोडले, या 4ही पार्टिकलचे सेंटर जोडले, तर इथे आपल्याला टेट्राहेड्रॉन मिळतो आणि म्हणून आपण याला काय म्हणतो, टेट्राहेड्रल व्हॉइड. इन द सेकंड केस, the triangular void which is not occupied, जे ट्रायंग्युलर व्हॉइड ऑक्युपाय केलेले नाहीये असे पहा. म्हणजे फॉर एक्झाम्पल दिस वन, हे इथे पण ठीक आहे. तर हे जे काही ट्रायंग्युलर व्हॉइड्स आहेत विच इज नॉट ऑक्युपाइड, आता हे किती पार्टिकल्स, म्हणजे हे जे ट्रायंग्युलर व्हॉइड्स आहेत ते किती पार्टिकल्सने सराउंड केलेले आहेत हे लक्षात घ्या. तर इथे आपण पाहू शकतो पहा, दिस इज द ट्रायंग्युलर व्हॉइड अँड विच इज सराउंडेड बाय द टोटल 6 पार्टिकल्स. तर टोटल 6 पार्टिकलने ते सराउंड केलेले आहे. हे पहा इथे 1 2 3, this is in the one layer and these 1 2 3 particles in the below layer. म्हणजे असे जर आपण पाहिले टोटल 6 पार्टिकल्स एकत्र येऊन त्यांनी हा व्हॉइड इथे तयार केलेला आहे. त्या व्हॉइडला आपण काय म्हणतो, तर ऑक्टाहेड्रल व्हॉइड. ठीक आहे. आता याला ऑक्टाहेड्रल व्हॉइड का म्हणायचं, कारण आता याचे जर आपण सेंटर जोडले, इफ यू जॉइन द सेंटर्स ऑफ दीज स्पेअर्स, ह्या स्पेअरचे सेंटर जर आपण इथे जोडले, तर आपल्याला ऑक्टाहेड्रॉन, आपल्याला कोणता शेप मिळतो, हा ऑक्टाहेड्रॉन जो आहे तो इथे मिळतो. हे ऑक्टाहेड्रॉन लक्षात घ्या की ऑक्टाहेड्रॉन म्हणजे काय. हे आता काय होतं पहा, बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन असं होतं की ऑक्टा म्हटलं की 8 हे आपल्या लक्षात असतं आणि मग आपल्याला वाटतं की तिथे 8 स्पेअर असतील की काय. पण एक लक्षात घ्या, दिस इज द शेप
which is called octahedron. आणि जर तुम्ही याच्यामध्ये if you observe this, there are 6 apexes. इथे जर आपण याचे अपेक्स पाहिले तर हे किती आहे? There are total 6 apexes and therefore it is called as octahedron. आता ऑक्टा का म्हटलं ते लक्षात घ्या, कारण इथे आपण याचे फेसेस जर पाहिले तर ते 8 आहेत. If you consider the faces, suppose this is one of the face. ठीक आहे, सपोज हा एक फेस आहे, त्याच्यानंतर हा दुसरा फेस आहे, हा तिसरा असेल आणि याच्या बॅक साइडचा एक तो 4. असे वरच्या बाजूला 4 आणि खालच्या बाजूला 4 असे टोटल 8 फेसेस तिथे असतात, म्हणून त्याचं नाव ऑक्टाहेड्रॉन असतं. लक्षात ठेवायचं आहे. पण ऍक्च्युली त्याचे जर आपण अपेक्सेस पाहिले, अपेक्सेस, ठीक आहे, तर अपेक्सेस किती असतील? दॅट इज 6. ठीक आहे, म्हणजे टोटल 6 पार्टिकल्सचा मिळून हा आपल्याला इथे ऑक्टाहेड्रल व्हॉइड जो आहे तो तयार झालेला असतो. म्हणजे पहा, जेव्हा आपण हेक्सागोनल क्लोज पॅक लेयर एक लेयर दुसऱ्या लेयरवर प्लेस करतो, त्यावेळेस काय होतं लक्षात घ्या की त्यावेळेस आपल्याला 2 प्रकारचे व्हॉइड्स मिळतात. एक म्हणजे टेट्राहेड्रल व्हॉइड आणि दुसरा म्हणजे ऑक्टाहेड्रल व्हॉइड. आता इथे आपण वी आर गोइंग टू प्लेस द थर्ड हेक्सागोनल क्लोज पॅक लेयर. आणि मग तो अरेंज करत असताना तो 2 प्रकारे आपण इथे अरेंज करू शकतो. मग 2 प्रकारे कसं करू शकतो पहा, की आता लक्षात घ्या की if the alignment of first layer here, this green colored sphere, suppose if we call it as A, याला आपण A म्हणू, जो पहिल्या लेयरचा आहे. त्याच्यानंतरचा हा व्हाईट कलरचा जो आहे त्याला आपण B म्हणू, B, कारण A आणि B चे अलाइनमेंट कसे डिफरंट. ठीक आहे, आणि आता आपण तिसरा लेयर प्लेस करणार आहोत. जर तो तिसरा लेयर आपण if we place having place exactly if we place the third sphere of third layer having similar alignment with the first layer, म्हणजे हा A सारखा जर असेल, कुणासारखा असेल? जर हा A सारखाच असेल, याची अलाइनमेंट सुद्धा कशी असेल? सपोज A सारखी जर असेल, लक्षात घ्या, A खालचा जो ग्रीन कलरचा होता तो फर्स्ट लेयर, हा व्हाईट कलरचा जो होता तो सेकंड लेयर, त्याला B म्हटलं आपण. आणि जर A आणि जर पहिल्या आणि तिसऱ्या लेयरची अलाइनमेंट जर सेम असेल, if the alignment of first layer and the third layer is same, जर पहिल्या आणि तिसऱ्या लेयरची अलाइनमेंट सेम असेल तर अशा प्रकारची अरेंजमेंट जी आपल्याला मिळते तिला आपण म्हणतो AB टाइप ऑफ अरेंजमेंट. काय म्हणतो आपण याला? AB टाइप ऑफ अरेंजमेंट. AB टाइप ऑफ अरेंजमेंट. आणि अशा प्रकारची अरेंजमेंट जी आहे त्यालाच आपण हेक्सागोनल क्लोज पॅक अरेंजमेंट असं म्हणतो. काय म्हणतो? हेक्सागोनल क्लोज पॅक अरेंजमेंट. त्यालाच इन शॉर्ट HCP असंही म्हणतात. ठीक आहे, आणि याचं जे एक्झाम्पल जर आपण पाहिलं तर मेटल सच ॲज मॅग्नेशियम, झिंक दॅट क्रिस्टलायझेस इन दिस स्ट्रक्चर. म्हणजे मॅग्नेशियम आणि झिंकचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं, क्रिस्टल स्ट्रक्चर, तर ते आपल्याला HCP टाइपचं मिळतं. Then second type of arrangement, if we place the sphere of third layer in the octahedral void. आता आपल्याला माहिती आहे इथे आपल्याला आता आपण इथे फक्त octahedral void दाखवू पहा. These are the octahedral voids.
आणि हे जे ऑक्टाहेड्रल वर्ड्स आहेत याच्यामध्ये जर आपण हे जे ऑक्टाहेड्रल वर्ड्स आहेत त्याच्यामध्ये जर आपण स्पेअर ऑफ थर्ड लेअर काय केला, प्लेस केला, तर काय होईल पहा. फॉर एक्झाम्पल दिस वन. आता हा जो खालचा ग्रीन कलरचा पार्टिकल आहे त्याला आपण म्हणू लेअर 1 चा पार्टिकल, त्याला आपण ए म्हणू, ए. ठीक आहे. त्याच्यानंतर जो व्हाईट कलरचा जो आहे त्याला आपण त्या पार्टिकलला आपण बी पार्टिकल म्हणू, लेअर ऑफ बी, सेकंड लेअर, that is B particle. And if we place the third layer, sphere of third layer in octahedral void, this is the octahedral void, and if we place the sphere of third layer in this octahedral void, octahedral void मध्ये जर आपण इथे प्लेस केला थर्ड लेअरचा स्पेअर, तर आपल्या लक्षात येईल पहा, which is the sphere of third layer is not having similar alignment with the first layer. म्हणजे फर्स्ट लेअरचा जो स्पेअर आहे त्याची अलाइनमेंट थर्ड लेअरच्या स्पेअर सारखी अजिबात नाहीये, म्हणून आपण त्याला म्हणू शकतो सी पार्टिकल, सी. तर आपल्याला सी म्हणावं लागेल कारण त्याची अलाइनमेंट ही सेम नाहीये, ए सारखे नाहीये. आता मग आपल्याला ही कोणत्या टाइपची अरेंजमेंट मिळाली, एबीसी टाइप ऑफ अरेंजमेंट म्हणजे मिळाली, एबीसी टाइप ऑफ अरेंजमेंट. दिस इज द एबीसी टाइप ऑफ अरेंजमेंट. आणि ह्या अरेंजमेंटला काय म्हटलं जातं बघा, दिस अरेंजमेंट इज कॉल्ड क्यूबिक क्लोज पॅक अरेंजमेंट. कोणती अरेंजमेंट, क्यूबिक क्लोज पॅक अरेंजमेंट, त्याला इन शॉर्ट सीसीपी असंही म्हटलं जातं. आणि इट विच इज सिमिलर विथ द एफसीसी, फेस सेंटर्ड सेल. ठीक आहे. म्हणजे एफसीसी बरोबर आहे अरेंजमेंट सेम त्याची. त्याच्यानंतर त्याचे एक्झाम्पल जर आपण पाहिले, इफ वी कन्सिडर द एक्झाम्पल्स ऑफ दिस, द कॉपर, देन सिल्वर, दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ क्यूबिक क्लोज पॅकिंग. Then the most important point that you have to remember is if n denotes the number of particles, म्हणजे n ही जर नंबर ऑफ पार्टिकल्स असतील किंवा स्पेअर्स असतील तर नंबर ऑफ टेट्राहेड्रल वर्ड्स हे 2n एवढे असतात आणि नंबर ऑफ ऑक्टाहेड्रल वर्ड्स हे n एवढे असतात. In this way we have learned about the packing in solids, म्हणजे स्पेअर जे आहे ते कशा प्रकारे सॉलिड फॉर्म करतात, क्रिस्टल स्ट्रक्चर जे आहे ते कशा प्रकारे फॉर्म करतात ते आपण इथे पाहिलेलं आहे. मग त्याची जी अरेंजमेंट आहे ती आपण 3 स्टेजेसमध्ये पाहिली, म्हणजे वन डायमेन्शनल अरेंजमेंट, 2 डायमेन्शनल अरेंजमेंट अँड 3 डायमेन्शनल अरेंजमेंट. म्हणजे टोटल आपल्याला त्याच्यामध्ये एकतर सिंपल क्यूबिक अरेंजमेंट मिळते, त्याच्यानंतर हेक्सागोनल क्लोज पॅकिंग मिळते आणि फायनली क्यूबिक क्लोज पॅकिंग मिळते. आणि प्रत्येकामध्ये आपण जे आहे ते कोऑर्डिनेशन नंबर जो आहे तो प्रत्येक वेळेस पाहिलेला आहे, ते लक्षात ठेवा, ते त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट असेल. ठीक आहे. आणि टेट्राहेड्रल वॉइड, ऑक्टाहेड्रल वॉइड हा सुद्धा पॉईंट त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट असणार आहे ॲज पर युअर बोर्ड एक्झाम्स आर कन्सर्न. थँक्यू.